हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल। तर मैत्रिणींनो, तुम्हा प्रत्येकीच्या घरात एक दोन तरी नेल पेंट्स असतात। तर या नेल पेंट्स आपण फक्त नखांना लावण्यासाठी वापरतो, परंतु या नेल पेंटचा आपल्या डेली लाईफमध्ये आपली कामे सोपी होण्यासाठी वापर करता येतो। तर तो कसा, तर तेच आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एकदा भेट द्या। व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा आणि त्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला तुम्हाला तो लगेच समजेल। तर आता आपण नेल पेंटचा पहिला उपयोग बघूयात। आता बऱ्याच वेळेस काय होतं, हे जे शर्ट्स असतात किंवा लहान मुलांचे ड्रेसेस की ज्याला अशा प्रकारची बटणं असतात, ते आपण जर वॉशिंग मशीनमध्ये धुतलं की ते लवकर तुटतात। कसं असतं, हे जे मागचे धागे किंवा समोरील धागे सैल होतात आणि त्यामुळे बटणं निघतात। तर अशा वेळेस काय करायचं, आपल्याकडे असलेली ही ट्रान्सपरंट नेल पेंट घ्यायची आणि ही ट्रान्सपरंट असल्यामुळं ती काही दिसत नाही, म्हणून ती शर्ट्सच्या बटनवरती त्याचे 1 ते 2 लेयर आपल्याला द्यायचे आहेत। म्हणजे काय होतं, धागे आपले ते पॅक होतात आणि त्यावरती एक असं ट्रान्सपरंट प्लॅस्टिकचं जसं कोटिंग असतं तसं लागलं जातं आणि हे धागे लवकर तुटत नाहीत आणि त्यामुळं मशीनमध्येही कपडे धुतले तरी आपली ही बटणं निघत नाही। तर अशाच पद्धतीने तुम्ही बटन्स किंवा लहान मुलांचे आपले काही फॅन्सी ड्रेस असतील त्यावरती काही डिझाईनचे पिन्स किंवा काही कार्टूनचे लेबल्स असतील तर त्यावरती असा एक कोट देऊ शकता, त्यामुळे ते लवकर निघणार नाहीत। तर ही टिप आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करा। चला तर मग दुसरी टिप बघूयात। नेक्स्ट टिप आपली अशी आहे की आता माझ्याकडे हे माझ्या मुलीचं ब्रेसलेट आहे। तर लहान मुलं कसं असतात, थोडं काही टोचलं की ते आपलं वापरत नाहीत, अगदी फेकूनच देतात। तर आता हिचं हे जे ब्रेसलेट आहे ह्याचे काही मण्यांना फिनिशिंग थोडी नीट नाही आहे। तर मग अशा वेळेस अशा ज्वेलरीचं किंवा अशा वस्तू असतील तर त्याला काय करायचं, त्यालाही आपण ट्रान्सपरंट नेल पेंटचा एक कोट द्यायचा। म्हणजे त्यामुळं काय होतं, जे टोचणारे त्याचे जे कण असतील किंवा काय, त्याला एक स्मूथ फिनिशिंग येते आणि याचं कलर शायनी बऱ्याच दिवस तसाच्या तसंच राहतं। तर असाच तुम्ही नेल पेंटचा उपयोग करू शकता। आता आपली तिसरी टिप आहे की इथं माझ्या मुलीचे शूज आहेत। आता लहान मुलं कसंही खेळताना हे करताना त्यांच्या या वस्तू असतात त्या जास्त दिवस काही टिकत नाहीत। तर आता इथं कॉर्नरवरती जे बेल्ट आहे तर तो जास्त आपला निघण्याचा फाटण्याचा चान्स असतो। तर तिचंही थोडंसं खराब झालं आहे, बाकी शूज चांगला आहे, त्यामुळे त्याला लवकर फेकूनही देऊशी वाटत नाहीत। तर मी काय केलं, माझ्याकडे असलेली काळी नेल पेंट घेतली आणि जिथं थोडंसं धागे वगैरे निघलेत, सैल झालेत, त्यावरती त्याचा एक लेयर दिला। काळी नेल पेंट आहे, काळे शूज आहेत, त्यामुळे ती दिसून येत नाही। असा नेल पेंटचा एक लेयर लावला तर तिथले जी काही धागे निघणारे असतात तर ते पॅक होऊन जातात आणि आपले शूज म्हणा किंवा एखाद्या चपलीवरती तुम्ही ही टिप वापरू शकता, ते जास्त दिवस आपले टिकू शकतात। आता आपली पुढची टिप आहे की आपल्या घरात असे ठेवणीतले काही लॉक्स असतात की आपण जे रेग्युलर वापरत नाही। आता माझ्याकडे हे एक लॉक होतं, और लॉकचं जी आपला दांडा असतो की जो आतमध्ये आपण लॉक करताना जाईल किंवा त्याचं जे कडाचं फिनिशिंग असतं, याला बघा तुम्ही गंज लागायला सुरुवात होते। माझ्याही ह्या लॉकला सुरुवात झाली होती। तर काय केलं मी, घरात असलेली कुठलीही नेल पेंटचा कलर असो काही असो, तुम्ही यावरती या दांडा किंवा जिथं तुम्हाला वाटतंय की गंज लागतोय अशा प्रकारे या नेल पेंटचा एक लेयर देऊन ठेवायचा। म्हणजे काय होतं, नेल पेंटमुळे आपल्या ज्या काही लोखंडाच्या वस्तू असतील किंवा ज्याला गंज लागण्याचे चान्सेस असतात तिथं गंज लागत नाही आणि त्या आपल्या चांगल्या अशा वापरता येतात। तर अशा पद्धतीने आपले जे लॉक्स असतात ते लवकर खराब होणार नाहीत, बरेच दिवस आपण त्याला वापरू शकतो। तर ही टिप आवडली असेल तर कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका। तर आता आपली नेक्स्ट टिप आहे की आपण कधी फंक्शनला किंवा एखाद्या सणावाराला जाताना हेवी ज्वेलरी घालतो, बऱ्याच वेळेस ती आपल्याला सूट होत नाही, स्किनला रॅशेस येतात। आता हे जे कानातलं आहे ते कानातलं थोडं हेवी आहे, घातल्यानंतर स्किनवरती जे डायरेक्ट कॉन्टॅक्ट येतो अशा भागात आपल्याला ॲलर्जी होते।
तर काय करायचं, त्यावरती तुम्ही एक नेल पेंटचा लेअर लावून घ्यायचा. अगदी आपण कानाच्या होलमध्ये जी दांडी घालतो तर त्यालाही आपण इथं नेल पेंट लावून घेणार आहोत. म्हणजे काय होतं की काहींना फक्त सोन्याचे दागिने सहन होतात, बाकी ऑक्साईड असो किंवा कुठली ज्वेलरी सहन होत नाही. तर अशा वेळेस ही टीप तुम्ही नक्की वापरा. याच पद्धतीने माझ्याकडे आता हा चॉकर आहे. तर हाही आपला कसा गळ्याला पॅक असतो, तर तोही रॅशेस वगैरे येण्याचे त्याच्यापासून चान्सेस असतात. त्यामुळे त्यालाही मागच्या साईडला जी असेल त्या कलरची नेल पेंट किंवा ट्रान्सपरंट असेल तर उत्तमच. तर त्याचा एक लेयर द्यायचा, म्हणजे असं स्मूथ अशी आपली ही ज्वेलरी, त्याचं फिनिशिंगही छान राहतं आणि आपल्या काही गळ्याला किंवा कशालाही रॅशेस येत नाहीत. आणि लहान मुलांना तुम्ही घालत असाल तर ही टीप तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपली पुढची टीपही अशीच आहे. आता हे माझ्याकडं एक मोती कुंदन असलेलं कडा आहे. तर याचं काय होतं की बऱ्याच वेळेस मोती किंवा जे कुंदन खडे असतात ते पडल्या जातात आणि मग कधी आपल्याला सापडतात, नाही सापडत, सगळी आपली ज्वेलरीची शायनी निघून जाते आणि ती नंतर वापरूशी वाटत नाही. तर त्यावरती काय उपाय करायचा, परत ट्रान्सपरंट नेल पेंट घ्यायची आणि त्याची एक लेअर द्यायची. म्हणजे त्याने काय होतं की हे जे मोती असो कुंदन असो असे पॅक बसले जातात. आणि दुसरं एक म्हणजे की ह्यामुळं या आपली जी जुनी ज्वेलरी असेल तर त्याला एक छान चमक येते, म्हणजे अगदी नव्या ज्वेलरीसारखं हे शाईन करतं. म्हणून आणि मला इथं एक सांगूशी वाटतं की तुम्ही तुमच्या घरात एक ट्रान्सपरंट नेल पेंट नक्की ठेवा. तर आता आपली पुढची टीप आहे. माझ्याकडं हे एक आर्टिफिशियल मंगळसूत्र आहे. तर त्याचा एक काळा मणी पडला आहे. तो एकच मणी पडला आहे, परंतु त्याचा पूर्ण लूक असा थोडासा खराब वाटतो की यातलं काहीतरी हा मणी मिसिंग आहे. तर यावेळेस काय करायचं, लकड असलेली काळी नेल पेंट घ्यायची आणि जिथं आपला मणी पडला आहे त्या चेनवरती फक्त एक असा डॉट द्यायचा, म्हणजे लांबणं असं ते अगदी चेनमधलं पार्ट तुटला आहे किंवा काय तर ते दिसत नाही, म्हणजे एक चांगलं त्याला लूक येतो. तर ही टिप कशी वाटली हेही कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. इतका छोटासा चेंज आपण केला आहे, परंतु पूर्ण मंगळसूत्राचं लूक चेंज झालं आहे. आता दुसरा उपाय असा, आता माझ्याकडे हे माझी जुनी बांगडी होती. याची मध्ये थोडीशी डिझाईनला शायनिंग आहे, परंतु बाकीचं सगळं पॉलिश गेलं आहे. तर आता ही आपण घालूही शकत नाही, पण मला हिला फेकूनही देऊशी वाटत नाही. आता काय करायचं, माझ्याकडे एक लाल कलरची नेल पेंट होती. तर लाल बांगड्या कधीही आपल्याला छान दिसतात, साडीवर वगैरे तुम्ही कधीही घालू शकता, असाच तो रंग आहे. तर मी काय केलं, त्या नेल पेंटचा एक लेयर सगळ्यात आधी एक लेयर दिला मी आणि त्यानंतर तो सुकल्यानंतर दुसरा लेयर दिला. 2 लेयर दिल्यामुळं काय झालं, ती बांगडीला इतकं छान असं फिनिशिंग आलं आणि अगदी नवी बांगडी आणली आहे असं हे वाटतं. तुम्ही बघू शकता, एकदम जुन्या अशा फेकून द्यायला आलेल्या बांगडीची आपण छान नवी अशी एक बांगडी केली आहे आणि ती मस्त दिसते आहे. असाही तुम्ही नेल पेंटचा उपयोग करू शकता. तुम्हाला आवडत असेल त्या कलरमध्ये तुम्ही हा यूज करा. आता दुसरी टिप म्हणजे आपण कधी लग्न कार्यात गेलो तर त्यावेळेस फेविकॉल ग्लू असेलच असं नाही. आपल्याला त्यांना काही आहेर वगैरे द्यायचा असेल, पाकिट द्यायचं असेल तर खूप मोठा प्रश्न पडतो. पण काय होतं, नेल पेंट तर आपल्याकडं असतीच, मेकअपचं सामान सोबत असेल तर त्यात एखादी नेल पेंट असतीच. तर मग काय करायचं, आपल्या पाकिटवरती या नेल पेंटचे असे 2-3 लेयर द्यायचे आणि हे पाकिट व्यवस्थित असं आपलं पॅक होऊन जातं. म्हणून धावपळीत कुठंही फेविकॉल ग्लू शोधायची गरज पडत नाही. मी बघू शकता, छान लगेच पटकन असं हे आपलं आहेराचं पाकिट स्टिक होऊन जातं. तर ही टिप तुम्ही वापरू शकता. आता नेक्स्ट टिप आहे. आता वुडनचे आपण कबर्ड्स आणले किंवा बनवले तर त्यांचे लॉकच्या कीज ज्या असतात त्या बऱ्याच वेळेस सारख्याच डिझाईनच्या असतात, खूप कन्फ्युजन होतं. त्यामुळं काय करायचं, 2 वेगळे जे कपाट असतील त्याच्या कीज घ्यायच्या आणि ज्या आपल्या वेगळ्या कपाटाची आहे त्याला एक कलरची नेल पेंट लावायची, दुसऱ्या कपाटाची की आहे त्याला एक वेगळ्या कलरची नेल पेंट लावायची. म्हणजे खूप अशी सकाळच्या गडबडीत धावपळीत आपली काही तारंबळ उडत नाही. आता नेक्स्ट टिप अशी आहे की माझ्याकडं ही थ्रेडची बँगल आहे. तर आता हिचं काय होतं, थ्रेड ज्वेलरी कधी थोडा धागा निघाला तर ती पूर्ण खराब होण्याचा चान्स असतो. तर मग अशा वेळेस काय करायचं, एखादी ट्रान्सपरंट नेल पेंट घ्यायची आणि तिने ते धागे चिटकून घ्यायचे, म्हणजे ते निघत नाहीत आणि आपली ज्वेलरी छान राहते.